गोमंत विद्यानिकेतन संस्था आपलो 106वो वर्धापन दीस 24 आनी 25 मार्चाक मनयता। ह्या सुवाळ्याक मुखेल सोयरे म्हूण ज्येष्ठ पत्रकार विजय पुवळेकर हांकां आमंत्रीत केल्यात। ह्या सुवाळ्याक पुरस्कारांचे वितरण जातले। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। गोमंत विद्यानिकेतन ही संपूर्ण गोव्याची एक मान्यवर संस्था आपला 106वा वर्धापन दिन समारंभ साजरा करीत आहे। शनिवार दिनांक 24 मार्च आणि रविवार दिनांक 25 मार्च असे 2 दिवस। यंदा आम्ही प्रमुख पाहुणे या नात्याने एक ज्येष्ठ पत्रकार, एक चांगले वक्ते आणि एक शैलीदार लेखक श्री विजय पुवळेकर यांना निमंत्रित केलं आहे आणि त्यांच्या हस्ते दरवर्षी देण्यात येणारे 4 प्रतिष्ठेचे पुरस्कार वितरित करण्यात येतील। पहिला पुरस्कार आहे केशव अनंत नायक स्मृती समाजसेवक पुरस्कार 2017, ज्याचे मानकरी आहेत पद्मश्री सुरेश गुंडू आमोणकर। पिरुबाई दलाल स्मृती स्वयंसिद्धा पुरस्कार 2017, जी स्वतःच्या कर्तब गाडीवर आणि पायावर उद्योजिका म्हणून मोठी होते अशी एक यशोदामिनी स्वयंसिद्धा, तिला पुरस्कार दिला जातो आणि यंदा तो माशेल येथील सौभाग्यवती रत्नमाला परब यांना दिला जाईल। तिसरा पुरस्कार आहे काशीनाथ दामोदर नायक स्मृती सामाजिक कृतज्ञता पुरस्कार 2017 आणि गोव्याची एक चांगली समाजसेवी संस्था जिचं नाव आहे सांगात, परभणीहून ती आपलं कार्य करीत असते। संपूर्ण गोवाभर तिच्या कार्याचा सुगंध पसरलेला आहे। त्यामुळे या संस्थेची निवड यंदा आम्ही केली आणि संस्थेला हा सामाजिक कृतज्ञता पुरस्कार दिला जाईल। आणि शेवटचा कविवर्य दामोदर अच्युतकारे गोमंत देवी पुरस्कार 2017, गोव्याचे एक फार मोठे प्रसिद्ध कवी जे बाबा बोरकर, विस खांडेकर यांना समकालीन होते आणि आमच्या संस्थेची ज्यांचा घनिष्ठ संबंध होता ते कविवर्य दामोदर अच्युतकारे यांचा नंदादीप हा गाजलेला कविता संग्रह आणि ज्या संग्रहामध्ये स्मरुनी गोमंत देवी मूर्ती सौख्यदा हे गोमंत गीत प्रसिद्ध झाले आहे। ते गोमंत गीत आदर्श असं गोमंत गीत आहे। त्यांच्या नावे हा गोमंत देवी पुरस्कार यंदा महाराष्ट्राचे, गोव्याचे, संपूर्ण मराठी साहित्य जगताचे मान्यवर कवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांना देण्यात येईल।